हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत करडईची सुकी भाजी। ही करडईची भाजी जी मी धुवून स्वच्छ मग चिरून निथळत ठेवलेली आहे, पाण्यातून काढून घेतलेली आहे। आणि हे बघा, ही आहे करडईची भाजी। ही अशी दिसते। ह्याची पानं आहेत ना, ह्याला असे छोटे छोटे असे काटेरी टोकं असतात, पण ही काटे काही टोचत नाही, साधे असतात आपले। ही करडईची भाजी आहे। करडईची भाजीची जी पानं आहेत ती एकदम जाड असतात आणि देठही। तर ही निवडायची पद्धत अशी आहे की ही फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला। हे पहा, अशी जाड देठ घ्यायची नाही आहेत। हे पहा, आणि हे आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि ही भाजी चिरून मग घ्यायची आहे आपल्याला। आता या भाजीसाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते काय काय आहे। इथे आहे अर्धी वाटी चण्याची डाळ भिजलेली पाण्यामध्ये आणि शेंगदाणे। अर्धी वाटी चण्याची डाळ आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, जे मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेले आहेत। आणि हे आहे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला 7 ते 8 पकळ्या लसूण आणि 5 ते 6 मिरच्या, ज्या मी कुटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये। चला तर मग हे पहा, इथे कढई तापत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया। आता आपण चिमूटभर हिंग टाकायचं आहे। आता आपण याच्यात कुटलेली हिरवी मिरची लसूण टाकणार आहोत। ही मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे, जो छोटा खलबत्ता असतो आपल्या घरामध्ये त्याच्यामध्ये। तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता। आता ही छानपैकी फ्राय करून घेऊया। तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढी तुम्ही मिरची याच्यात टाकून घेऊ शकता। लसूण मिरची फ्राय झाली आहे आपली। आता आपण ह्याच्यात भाजी टाकूया। हे पहा, आता आपण भाजी मिक्स करून घेऊया। ही भाजी थोडीशी बारीक होऊ देऊ आणि मगच मीठ टाकायचं आहे आपल्याला। हे पहा, ही भाजी छानपैकी अशी बारीक झालेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे आणि चण्याची डाळ टाकणार आहोत। आता आपण ह्याला मिक्स करूया छानपैकी। डाळ आणि शेंगदाण्यामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला। जर तुम्हाला हे हरभऱ्याची डाळ नसेल आवडत तर तुम्ही मूग डाळ टाकू शकता आणि शेंगदाणे स्किप पण करू शकता। आता आपण याच्यात मीठ टाकायचं आहे। सुरुवातीला मीठ टाकायचं नाही, नाही तर भाजी खारट होते, कारण जास्त दिसते ती, पण नंतर कमी होते थोडीशी। आता आपण ही मिक्स करून घेऊया। आणि पूर्ण भाजी आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवायची आहे। हाय फ्लेमवरती मीठ टाकल्यावर ते लगेचच पाणी सुटतं भाजीला आणि शिजते भाजी लगेच। भाजी तिच्याच पाण्यात शिजते, वेगळं पाणी टाकायची गरज नाही आहे, ह्याला लगेच पाणी सुटतं। हे पहा, तुम्ही बघू शकता पाणी। आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेणार आहे। अधूनमधून ह्याला हलवत राहायचं आहे। हे पहा 6 ते 7 मिनिटं झालेले आहे, आपली भाजी शिजते हाय फ्लेमवरती। आता ह्याच्यातलं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता।
अजिबात पाणी नाही आहे भाजीमध्ये. तर आता आपण गॅस बंद करूया. आपली भाजी पण तयार आहे आणि शेंगदाणे आणि चण्याची डाळ ही भाजी शिजताना शिजून जाते 7-8 मिनटात, कारण ती भिजवलेली आहे पहिलेच. तर ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा आपली भाजी करडईची कशी दिसत आहे. यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी. हे पहा मी सगळीकडून दाखवते तुम्हाला गरमागरम भाजी. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत एन्जॉय करा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.